independent assortment. This law is based on dihybrid cross. It is basic principle of genetics developed by Mendel. It describes how different gene or alleles present on separate chromosome independently separate from each other during formation of gametes. Okay? बघा इथं काय सांगितलं? This law is describe how different gene or alleles present on separate chromosome independently separate from each other during formation of gametes. Okay? Alleles are there. Those alleles are separate from each other when during formation of gametes. These alleles are then reunited during fertilization. जे गॅमेट फॉर्मेशनच्या वेळेला alleles ज्या सेपरेट झालेल्या होत्या, ज्या सेपरेट क्रोमोझोमवरती होत्या, त्या परत एकदा एकत्र येतात. कधी? तर फर्टिलायझेशनच्या वेळेला. In dihybrid cross, F2 phenotypic ratio is 9:3:3:1, which indicates that the two pairs of characters behave independent. Okay, characters आहेत ते कशा असतात? एकमेकांवरती डिपेंड नसतात. You can also say that two characters under consideration are assorted independently. Okay, ते एकमेकांपासून वेगळे होतात. नेक्स्ट स्टेटमेंट बघा. This law states that when hybrid possessing two pair of contrasting factors from gametes, the factors in each pair segregate independently. फॅक्टर्स जे असतात ते एकमेकांपासून सेग्रिगेट होतात, ते पण कसे? इंडिपेंडेंटली. नेक्स्ट पॉइंट बघा, टेस्ट क्रॉस अँड बॅक क्रॉस. The F1 individuals obtained in a cross are usually served to get the F2 progeny. They can also be crossed with one of the two parents from which they were either recessive or dominant. Such a cross is known as back cross. बघा इथं काय सांगितलं? F1 जनरेशनमधला कोणताही एक पॅरेंट recessive किंवा dominant crossed with F2 progeny. This type of cross is known as back cross. ठीक आहे? F2 जनरेशनमधला एक प्लांट आणि F1 जनरेशनमधला एक प्लांट या दोघांचा क्रॉस करायचा. जर असा क्रॉस असेल तर त्याला बॅक क्रॉस म्हणायचं. कोणताही एक पॅरेंट रेसेसिव्ह असो किंवा डॉमिनंट असो, याचा क्रॉस ज्या वेळेला F2 जनरेशनमधल्या एखाद्या प्लांटवरती केला जातो त्यावेळेला त्याला बॅक क्रॉस असं म्हणतात. टेस्ट क्रॉस. The cross of F1 hybrid with the homozygous recessive parent is known as test cross. ठीक आहे? इथं मात्र वेगळं आहे बघा. F2 जनरेशनमधला कोणताही एक प्लांट कुणाबरोबर क्रॉस करायचा? तर F1 जनरेशनमधल्या फक्त रेसेसिव्ह पॅरेंटबरोबर क्रॉस करायचा. दोन पॅरेंट्स असतात ना, डॉमिनंट रेसेसिव्ह. तर F1 जनरेशनमधला रेसेसिव्ह पॅरेंट जो आहे त्याबरोबर F2 जनरेशन क्रॉस करायचं. जर असा क्रॉस असेल तर त्याला टेस्ट क्रॉस म्हणायचं. ठीक आहे? मग टेस्ट क्रॉसचा फायदा काय आहे बघा. इट इज यूज टू टेस्ट वेदर अन इंडिव्हिज्युअल ऑर सॅम्पल इज होमोझायगस ऑर हेट्रोझायगस. जर तुम्हाला सॅम्पल दिलेला आहे ते होमोझायगस आहे का हेट्रोझायगस आहे हे प्रिडिक्ट करायला आपण टेस्ट क्रॉस करतो. ठीक आहे? टेस्ट क्रॉस इज इझी, सिम्पल, रिपीटेड अँड प्रिडिक्टेबल. बघा नेक्स्ट. Test cross can be used to find out genotype of any plant with dominant expression, but it is not known whether it is homozygous or heterozygous for that trait. ठीक आहे? फाइंड आउट करायला एखाद्या सॅम्पलचा जिनोटाईप किंवा डॉमिनंट एक्सप्रेशन आपण टेस्ट क्रॉस करतो. इथे तुम्हाला एक छान एक्झाम्पल दिलं आहे बघा. पर्पल फ्लॉवर आणि व्हाईट फ्लॉवरचा. तरी आपण व्यवस्थित बघूया, लक्ष द्या.
Here one example is there बघा. White color flower is crossed with purple color flower. Okay. Here white is recessive character and violet is dominant character. And the result in F1 generation all progenies are violet in color. ओके. जर असा रिझल्ट तुम्हाला F1 जनरेशनमध्ये मिळाला असेल तर तुम्ही हे नाही सांगू शकत की कोणता प्लांट जो आहे हा हेट्रोझायगोस आहे किंवा होमोझायगोस आहे. आणि तुम्हाला हे स्टडी करायचं आहे की तुम्हाला जे सॅम्पल दिलेले आहे ते हेट्रोझायगोस आहे की प्युअर आहे किंवा होमोझायगोस आहे. तर अशा वेळेला तुम्ही टेस्ट क्रॉस करायचा. आता त्या टेस्ट क्रॉसमध्ये काय करतात बघा. हे तुम्हाला दिलेले सॅम्पल आहे. ठीक आहे. इथे दोन पॉसिबिलिटीज असू शकतात. एक तर तो काय असू शकतो, होमोझायगोस असू शकतो किंवा एक जो आहे तो हेट्रोझायगोस असू शकतो. हा तुम्हाला जो सॅम्पल दिला आहे तो. तर हा सॅम्पल काय करायचा, तर रेसेसिव्ह जो काही पॅरेंट आहे त्याच्याबरोबर क्रॉस करायचा. ठीक आहे. तर ते रेसेसिव्ह कॅरेक्टरिस्टिक काय आहे, तर व्हाईट कलरचं फ्लॉवर. पहिल्यांदा आपण ही कंडिशन बघूया. ठीक आहे. चेकर्स बोर्ड्समध्ये आपण गॅमेट वगैरे बाकीचे सगळे स्क्वेअर वगैरे मांडून घेते, त्यानंतर क्रॉस केलं. बघा काय काय तुम्हाला मिळालं. तर तुम्ही हा जर चेकर्स बोर्ड सॉल्व केला तर तुम्हाला सगळ्याच्या सगळे जे आहेत फ्लॉवर ते पर्पल इन कलर मिळतील. पण पर्पल इन कलर मिळत असताना जे 4 सॅम्पल आहेत हे चारही सॅम्पल व्हायलेट इन कलर असतील. ठीक आहे. ज्या वेळेला सगळेच्या सगळे फ्लॉवर जे आहेत ते एकाच कलरचे असतील किंवा व्हायलेट कलरचे असतील त्यावेळेला तुम्ही काय म्हणू शकता की हे जे गिवन सॅम्पल जे आहे ते कसं आहे, होमोझायगोस आहे. कळतं आहे. आता नेक्स्ट वन बघा. जे तुम्हाला गिवन सॅम्पल जर दिले ते जर हेट्रोझायगोस असेल तर काय पॉसिबिलिटीज असतात. हे सॅम्पल रेसेसिव्ह प्लांट बरोबर काय करायचं, क्रॉस करायचं. त्याच्यानंतर जो तुम्हाला रिझल्ट मिळेल तो 1:1 असेल. म्हणजे 2 फ्लॉवर जे असतील ते व्हायलेट इन कलर आणि 2 फ्लॉवर जे असतील ते व्हाईट इन कलर असतील. तर तुम्ही असं म्हणू शकता की गिवन सॅम्पल जे आहे ते काय आहे, हेट्रोझायगोस आहे. बघा परत एकदा सांगते. सपोज तुम्हाला रिझल्ट सगळेचे सगळे पर्पल कलरचे फ्लॉवर मिळाले असतील तर तुम्हाला हा जो सॅम्पल दिलेला आहे हा सॅम्पल कसा असणार आहे, होमोझायगोस. आणि जर तुम्हाला रेशो 1:1 मिळाला असेल तर गिवन सॅम्पल कसा आहे, हेट्रोझायगोस. ठीक आहे. बघा नेक्स्ट वन. Few generations were arrived at by Mendel on the basis of his experiment on the garden pea plants, such as single trait or single contrasting character shows single gene and 2 alleles. Okay. Next, 2 alleles shows interaction in which one is completely dominant. 2 alleles जे असतात त्यापैकी एक रेसेसिव्ह असते आणि एक जी आहे ती डॉमिनंट असते. Next, factors or gene for different traits present on the different chromosome assort independently. ठीक आहे. तिथे काय सांगितलं, जीन्स जे असतात फॉर डिफरंट ट्रेटसाठी, डिफरंट कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टरसाठी ते कुठे असतात, दे आर प्रेझेंट ऑर लोका ऑन द सेपरेट डिफरंट क्रोमोझोम. आणि याच्यावरून त्यांनी आणखी काही थेरी